नमस्कार विद्यार्थी मित्र हो, संगणक व माहिती तंत्रज्ञान या सदरामध्ये आज आपण ट्रान्समिशन मीडिया या ट्रान्समिशन मीडियाचं वर्गीकरण पाहत असताना या वर्गीकरणा अंतर्गत जे वायरलेस आणि वायर्ड आपण त्याला ट्रान्समिशन असं संबोधलं जातं, त्या वायर ट्रान्समिशन्स मध्ये आज आपण ट्विस्टेड पेअर, कोएक्सियल केबल, फायबर ऑप्टिक यांची वैशिष्ट्ये पाहणार आहोत. याच वैशिष्ट्याबरोबर आपण प्रत्येकाची कंपॅरिझन करणार आहोत आणि प्रत्येक वायर ही जोडत असताना, कॉम्प्युटरला जोडत असताना या ठिकाणी कुठले पोर्ट लागले जातात हे देखील पाहण्याचा उद्देश आपल्याला या व्हिडिओमध्ये आहे. चला तर पाहूया वायर संदेशवहन विथ प्रोफेसर बीज पॉझिटिव्ह वे. आपल्याला ज्यावेळेस डेटा हा ट्रान्सफर केला जातो ना, त्यावेळेस डेटा ट्रान्सफर करणारा जे काही ज्याच्याकडून ट्रान्सफर केला जातो त्याला आपण सेंडर असं म्हटलं जातं. ज्याच्याकडून हा डेटा रिसिव्ह केला जातो त्याला आपण रिसिव्हर असं म्हटलं जातं. डेटा, डिजिटल डेटा ट्रान्सफर करण्यासाठी ज्या मीडियमचा वापर करतो त्या मीडियमला आपण चॅनल असं समजलं जातं. आता हे मीडियम कुठलं आहे? हे मीडियम जर वायर असेल तर आपण त्याला वायर्ड संदेशवहन असं म्हणणार आहोत. जर हे मीडियम जर एअर असेल किंवा जर स्पेस असेल ना, तर आपण त्याला वायरलेस असं म्हटलं जातं. या व्हिडिओमध्ये आपलं कॉन्सन्ट्रेशन हे वायर्ड संदेशवहन किंवा ट्रान्समिशन मीडिया यावर असणार आहे. जसं आपण मेन्शन केलं की जर वायरचा जर वापर करून आपण डेटाचं ट्रान्सफर जर करत असेल तर त्याला आपण गाइडेड मीडिया असं म्हटलं जातं किंवा त्याला आपण बाउंडेड मीडिया असं देखील संबोधलं जातं. या ठिकाणी डायग्राम्स मध्ये पाहिल्यानंतर आपल्याला 3 प्रकार दिसतात. ही जी काही आपल्याला वायर दिसते ना ट्विस्टेड, त्याला आपण ट्विस्टेड वायर असं म्हटलं जातं. दुसरी ही जी काही आपल्याला वायर दिसते, नावही तुम्हाला मी त्या ठिकाणी दिलेलं आहे, हिला आपण कोएक्सियल वायर असं म्हटलं जातं. याचा वापर कुठे केला जातो? ट्विस्टेड पेअरचा वापर आता डेटासाठी केला जातो का? किंवा जी आता आपल्याला सर्वात फास्टेस्ट किंवा मोर रिलायबल ज्याला काही म्हटलं जातं ना, ती ऑप्टिक फायबर केबल. या तिन्ही वायरचं आपण कंपॅरिझन करूया. या कंपॅरिझन करण्यासाठी एक सर्वात महत्वाची गोष्ट आपल्याला या ठिकाणी जाणून घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण वायर मीडियाचा विचार करतो त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी हे मीडिया म्हणजे कुठल्या वायर्स मधून आपण डेटा ट्रान्सफर करतो हा सर्वात महत्वाचा घटक आपण विचारात घ्यावा लागतो. परंतु ज्यावेळेस आपण अनगाइडेड मीडिया किंवा वायरलेसचा विचार करतो ना, त्या ठिकाणी आपल्याला सर्वात अधिक लक्ष ह्या सिग्नलवर द्यावं लागतं की सिग्नल आणि सिग्नलचे कॅरेक्टरिस्टिक हा पॉइंट आपण या ठिकाणी महत्वाचा घेऊया. म्हणजे जर एखादी वायर या तिन्हींपैकी कोएक्सियल यूज करायची का, फायबर ऑप्टिक यूज करायचं का, ट्विस्टेड यूज करायचं का, तर त्यासाठी वेगवेगळे पॅरामीटर घेतले जातात. त्या वायरची बँडविड्थ किती आहे, त्या वायरची डिले प्रॉपर्टीज किती आहे, किंवा तिला मेंटेनन्स किती येतो, तिचा इन्स्टॉलेशन खर्च किती येतो, यानुसार आपण ही वायर ट्रान्समिशन मीडियामध्ये ठरवली जाते. या ठिकाणी बारकाईने जर आपण पाहिलं, जे काही आपल्याला OSI मॉडेल असं म्हटलं जातं, ज्याला आपण ओपन सिस्टीम इंटरकनेक्शन असं म्हटलं जातं, तर हे थेरॉटिकल मॉडेल आहे. यामध्ये जे काही प्रोटोकॉल फॉलो केले जातात ना, तर त्या प्रोटोकॉल मध्ये जे काही वायर मीडिया येतो म्हणजे सेंडर करून जे काही डेटा, ज्या डेटाचं कन्व्हर्जन आपण इलेक्ट्रिकल सिग्नल्स मध्ये केलं जातं ना, म्हणजे या ठिकाणी सेंडर आणि रिसिव्हर मध्ये हा जो काही ओपन सोर्स इंटरकनेक्शन आपण ज्याला म्हटलेलं किंवा ओपन सिस्टीम इंटरकनेक्शन ज्याला काही म्हटलं जातं ना, त्या कनेक्शन मध्ये हा वायर मीडिया आपला लेअर नंबर 1 चा कंपोनंट देतो. हाही आपण पॉइंट लक्षात घेऊया. या ठिकाणी डेटा ट्रान्सफर ज्या मीडियम मध्ये केली जाते आपण त्याला इलेक्ट्रोमॅग्नेटिक सिग्नल्स असं म्हटलं जातं. या इलेक्ट्रोमॅग्नेटिक सिग्नल्स मध्ये आपण हेही पाहणार आहोत, रेडिओ वेव्हचा कुठल्या वायर मध्ये वापर केला जातो किंवा मायक्रोवेव्हचा कुठल्या वायर मध्ये वापर केला जातो, किंवा आपण हेही पाहणार आहोत ही व्हिजिबल रे आहे किंवा व्हिजिबल वेव्ह जो काही आहे या ठिकाणी इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रमचा त्याचाही वापर आपल्याला या ठिकाणी कुठे केला जातो. या तिन्ही मध्ये
बारकाईने जर आपल्याला जर लक्षात घ्यायचं असेल ना, जी काही आपण कोएक्सिल वायर पाहणार आहोत, ज्या ठिकाणी कॉपर बेस वायर पाहणार आहोत ना, त्या ठिकाणी हा इलेक्ट्रोमॅग्नेटिक सिग्नल हा इलेक्ट्रिकल सिग्नलच्या स्वरूपामध्ये किंवा जो काही सिग्नल आहे तो आपण इलेक्ट्रिकल सिग्नलच्या स्वरूपामध्ये पाठवला जातो. तर जी काही आपण ऑप्टिकल फायबर पाहणार आहोत त्या ठिकाणी आपण हा लाईटच्या पल्सेसच्या स्वरूपामध्ये पाहणार आहोत. वन बाय वन पाहण्या अगोदर आपल्याला ट्रान्समिशन मीडिया ठरवण्यासाठी काही फॅक्टर सर्वात महत्वाचे आहे. पहिला फॅक्टर आपण चूज करणार आहोत की त्या वायरची बँडविड्थ किती आहे. बँडविड्थ म्हणजे काय की त्या वायरचा वापर करून, या ठिकाणी जसं एक अनालॉजी आपण दिलेली आहे, या ठिकाणी आपल्याला हाय बँडविड्थ दिसून येते. मग बँडविड्थ याचा अर्थ काय की व्हॉल्यूम ऑफ डाटा पर युनिट, म्हणजे एका सेकंदामध्ये किती डाटा हा ट्रान्सफर केला जातो. जर एका सेकंदामध्ये डेटाचा ट्रान्सफरचा वेग जर जास्त असेल आपण त्याला हाय बँडविड्थ म्हणणार आहोत. म्हणजे ज्या पद्धतीने फ्रिक्वेन्सी वाढत जाते तर त्या पद्धतीने आपल्याला हाय बँडविड्थ मिळणार आहे. दुसरा पॉइंट आपण या ठिकाणी जो काही कन्सिडर करणार आहोत त्याला इंटरफरन्स असं म्हणणार आहोत. इंटरफरन्स याचा अर्थ काय की ज्या वेळेस आपण ओरिजिनल डेटा हा सिग्नलच्या स्वरूपामध्ये पाठवला जातो त्यावेळेस त्या ओरिजिनल डेटा आणि रिसिव्ह झालेला डेटा याच्यामध्ये किती डिस्ट्रप्शन झालं, जसं आपण याला आपण इंटरफरन्स म्हणूया. कारण नेहमी नॉईज म्हणजे काय, अटेन्युएशन म्हणजे काय हे आपल्याला प्रश्न विचारले जातात किंवा जरी विचारले जात नसेल तरी आपल्याला हा चॅप्टर समजण्यासाठी बँडविड्थ म्हणजे काय, इंटरफरन्स म्हणजे काय की डिस्टर्बिंग ऑफ द सिग्नल, ओरिजिनल सिग्नल आणि रिसिव्ह झालेले सिग्नल याच्यामध्ये जे काही डिस्टर्प्शन दिसतं ना तर त्याला आपण इंटरफरन्स असं म्हटलं जातं. दुसरा आपण पाहणार आहोत की ट्रान्समिशन इम्पेरिमेंट. ट्रान्समिशन इम्पेरिमेंट याचा अर्थ काय की जर आपण ट्रान्समिटेड केलेला डेटा ज्या स्वरूपात ज्या सिग्नल मध्ये पाठवतो आणि जो काही रिसिव्हला मिळतो त्याच्यामध्ये जर आपल्याला काही तफावत जाणवत असेल ना तर त्याला ट्रान्समिशन इम्पेरिमेंट म्हटलं जातं. साधारणपणे आपल्याकडे त्याचे 3 प्रकार आहे. अटेन्युएशन असं म्हटलं जातं, डिस्टॉर्शन असं म्हटलं जातं, नॉईज असं म्हटलं जातं. हे नेहमी कंपॅरिझन केलं जातं की कोएक्सिल वायर पेक्षा ट्विस्टेड पियर वायरचं किंवा आपण ऑप्टिकल फायबर पेक्षा ट्विस्टेड पियर वायरला आपण म्हणतो की अटेन्युएशन खूप जास्त आहे. तर अटेन्युएशन जास्त आहे याचा अर्थ म्हणजे काय, जेवढं डिस्टन्स आपण कॅरी करतो जर त्या सिग्नलची स्ट्रेंथ जर कमी होत असेल, जर त्या ठिकाणी एनर्जीचा जर लॉस होत असेल, जसं अंतर वाढलं जातं त्याला आपण अटेन्युएशन असं म्हटलं जातं. या ठिकाणी जर बारकाईने जर पाहिलं, ओरिजिनली ज्यावेळेस सिग्नल सोडला त्यावेळेस त्याची स्ट्रेंथ अशी होते, परंतु जसं अंतर वाढत गेलं तर तसं आपल्याला या ठिकाणी हा सिग्नलची स्ट्रेंथ कमी होताना दिसते किंवा त्याची लोएस्ट एनर्जी आपल्याला दिसते, त्याला आपण अटेन्युएशन असं म्हटलं जातं. नेक्स्ट आपण इम्पेरिमेंटचा, जर ट्रान्समिशन इम्पेरिमेंटचा अजून जर प्रकार पाहिला त्याला आपण डिस्टॉर्शन असं म्हटलं जातं. डिस्टॉर्शन म्हणजे काय, जी काही ओरिजिनल वेव्हचा जो काही सेप होता आणि जी काही रिसिव्ड सिग्नल जो काही होता त्याच्यामध्ये आपल्याला सेप मध्ये फरक पडतो, आपण त्याला डिस्टॉर्शन असं म्हणतो. आणि हे कधी होतं की ज्यावेळेस आपण कंपोजिट वेव्ह सिग्नल पाठवतो. कंपोजिट म्हणजे काय, एकापेक्षा अधिक फ्रिक्वेन्सीचे ज्यावेळेस हे आपण सिग्नल पाठवले जातात त्यावेळेस आपल्याला डिस्टॉर्शन हा प्रकार आपल्याला दिसून येतो. आणि जो एक थर्ड प्रकार ज्याला नॉईज असं म्हटलं जातं की ज्यावेळेस सिग्नल किंवा डेटा हा ट्रान्समिशन मीडियम मध्ये कॅरी केला जात असतो ना त्यावेळेस त्यावर जर एखादे काही सिग्नल ऍड होत जर असेल तर आपण त्याला नॉईज असं म्हटलं जातं. तर साधारणपणे आपण या ठिकाणी हे पाहतोय की एखादी वायर सिलेक्शन करत असताना कुठले फॅक्टर कन्सिडर केले जातात. त्यामध्ये आपण नंबर ऑफ फॅक्टर पाहिले, बँडविड्थ पाहिली, नंतर इम्पेरिमेंट कसं केलं जातं तेही पाहिलं. त्याच्या अंतर्गत आपण नॉईज म्हणजे काय, नॉईज म्हणजे काय तर एखादा सिग्नल, एक्स्ट्रा सिग्नल, अनवॉन्टेड सिग्नल ऍड होत असेल तर आपण त्याला नॉईज असं म्हणतो. डिस्टॉर्शन म्हणजे काय, जर कंपोजिट जर सिग्नल असेल, डिफरंट फ्रिक्वेन्सी सिग्नल जर असेल तर आपल्याला ओरिजिनल सिग्नल याच्यामध्ये आपल्याला काही फरक पडतो किंवा आपल्याला त्याचा सेप बदलताना दिसतो, हे आपण या ट्रान्समिशन मध्ये पाहिलं. किंवा अटेन्युएशन म्हणजे काय, लॉस ऑफ एनर्जी पाहिली. परीक्षेच्या दृष्टीने टर्म समजणं महत्वाचं आहे म्हणून आपण यात मेन्शन केला. आता आपण पहिली वायर पाहू जिला आपण ट्विस्टेड पेअर असं म्हटलं जातं. आता ट्विस्टेड पेअर म्हटल्यानंतर देखील आपल्याला या ठिकाणी एकूण 1, 2, 3 आणि 4 पेअर दिसून येतात. या ठिकाणी आपल्याला कलर कॉम्बिनेशन दिसतं. बारकाईनं पहा, एक कलर हा जर पाहिला ना हा पूर्णपणे रेड आहे आणि दुसरा कलर देखील रेडच आहे परंतु त्याला व्हाईट स्ट्रीप दिसतं. इथेही पहा
हा तुम्हाला कलर काय दिसतोय, व्हाईट दिसतोय, आणि दुसरा जो काही कलर दिसतोय ना आपल्याला व्हाईट आणि ब्लॅक, म्हणजे एक प्लेन ब्लॅक दिसतोय आणि दुसरा आपल्याला कलर काय दिसतोय, या ठिकाणी आपल्याला तो व्हाईट आणि ब्लॅक दिसतो. म्हणजे हे 4 पेअरिंग दिसतात आणि हे ट्विस्टेड आहे, सर्वात महत्वाचं आहे. आणि यातून ज्या फ्रिक्वेन्सी, ही जर आपण फ्रिक्वेन्सीची याची जर रेंज जर पाहिली ना तर साधारणपणे 0 ते 3 किलोहर्ट्झ आहे. म्हणजे या वायरचा वापर करून जो काही डेटा पाठवला जातो ना तो रेडिओ वेव्हच्या स्वरूपात पाठवला जातो. आणि या ठिकाणी ही जी काही आपल्याला केबलिंग दिसते त्याच्यावरचं जे काही कव्हरिंग दिसतं ना ते इन्सुलेटेड कॉपर वायर असते. कॉपर वायर ही आपल्याला इन्सुलेटेड केलेली असते. आणि महत्वाचं म्हणजे जेवढे आपण जास्तीत जास्त ट्विस्टेड देऊ तेवढे आपल्याला नॉईजचं रिडक्शन्स होतं. आता नॉईज रिडक्शन्स म्हणजे काय, आपण पाहिलेलं आहे की जास्तीत जास्त अंतरावर जर आपण सिग्नल किंवा डेटा जर कॅरी करत जर जात असेल ना तर त्या ठिकाणी अनवॉन्टेड आपल्याला सिग्नल्स येतात किंवा अनवॉन्टेड डाटा येतो, त्याला आपण नॉईज असं म्हटलं जातं. एवढं जरी आपल्याला कळलं ना तर ऍटलिस्ट आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने महत्वाची संकल्पना या ठिकाणी समजून येईल. आता ही बाउंडेड मीडिया ट्विस्टेड पेअर पाहत असताना त्याचे 2 प्रकार आपल्याला दिसतात. तर हा जो काही प्रकार दिसतो तर आपल्याला ती ट्विस्टेड पेअर दिसतेच, पण या ठिकाणी या वायरिंगला दोघांभोवती कुठेही कोटिंग दिसत नाही. तर या ठिकाणी जर आपल्याला मेटल सीड जर येत असेल किंवा प्लास्टिकचं जर कोटिंग जर येत असेल तर आपण त्याला सिल्डेड ट्विस्टेड पेअर असं म्हटलं जातं. म्हणजे ट्विस्टेड पेअर वायरचे 2 प्रकार दिसून येतात. ऍक्च्युअल मार्केटमध्ये जर गेल्यानंतर आपल्याला ही अनसिल्डेड ट्विस्टेड पेअर दिसून येते आणि सिल्डेड ट्विस्टेड पेअर दिसून येते. आता मेन पर्पज का, हे कशासाठी केलं जातं, तर ज्या काही टेलिफोनचं कनेक्शन जे काही होतं पहिल्यांदा याचा वापर हा टेलिफोन वायर मध्ये करण्यात होता. आणि सध्या याला जे काही कव्हरिंग केलं जातं ना तर याचा जो काही निगेटिव्ह पॉइंट होता इंटरफरन्स म्हणजे काय की या ठिकाणी बाहेरून इलेक्ट्रोमॅग्नेटिक जो काही सिग्नल पाठवला जातो त्याला जो काही इंटरफरन्स होतो, इंटरफरन्स याचा अर्थ डेटा ज्या सिग्नलच्या थ्रू पाठवला जातो तो काही डिस्टॉर्शन त्याला होतो, त्याला आपण इंटरफरन्स असं म्हटलं जातं. म्हणजे जर कोटिंग जर केलं तर हे इंटरफरन्स आपल्याला वाचवता येतं. म्हणजे आजकाल जी काही वायर आपण लँड कनेक्शन्स मध्ये पाहिली जाते ना ती साधारणपणे या पद्धतीची पाहिली जाते, मग कम्पॅरेटिव्हली थोडी आपल्याला कॉस्टिंग पडतात. आता या वायरचे जर मार्केटमध्ये आपण जर क्लासिफिकेशन जर पाहिलं ना हिलाच आपण इथरनेट असं म्हटलं जातं किंवा इथरनेटलाच आपण वेगवेगळ्या कॅटेगरीज असं म्हटलं जातं. या ठिकाणी कॅटेगरी 1 आहे, कॅटेगरी 6 आहे, 7 आहे. आणि इथरनेट वायरचे जे काही आपण क्लासिफिकेशन केलं जातं ना 2 पद्धतीमध्ये वायर केलं जातं. म्हणजे आपण कुठली पाहतोय ही ट्विस्टेड पेअरच पाहतोय आणि ट्विस्टेड पेअरचा वापर हा मोस्टली आपल्याला इथरनेट म्हणजे 2 कॉम्प्युटरला नेटचं कनेक्शन जर मिळण्यासाठी जी काही अरेंजमेंट केलेली असते किंवा लॅन यामध्ये आपल्याला दिसून येतं. आणि याची जे काही क्लासिफिकेशन दिसतं ना आयदर ती फास्ट इथरनेट वायर आहे की आपण त्याला गिगाबिट इथरनेट असं म्हटलं जातं. तर साधारणपणे ज्या आपण म्हणूया की अनसिल्डेड किंवा कॅट 5E पासून आपल्याला जो काही 1 Gbps ज्याला आपण गिगाबिट पर सेकंद या वेगानं जर डेटा रेट जर जात असेल तर आपण तिला गिगाबिट इथरनेट असं म्हटलं जातं. हे आपल्याला त्याचं व्हेरिएशन दिसून येतं. म्हणजे ट्विस्टेड पेअर आजही आपल्याला या डेटा कम्युनिकेशन्स मध्ये जर अंतर शॉर्ट डिस्टन्स असेल म्हणजे 100 मीटरचं जर अंतर असेल तर डेफिनेटली या ठिकाणी जरूर यांचा वापर केला जातो. अगदी 10 Gbps पेक्षा म्हणजे आज वायफाय पेक्षा जर सर्वात फास्टेस्ट वेग जर आपल्याला दिसत असेल ना तर आजही आपल्याला या केबलिंग मधून दिसून येतो. वायफायला डिस्टॉर्शन हा बिगेस्ट प्रॉब्लेम्स असतो, तर कम्पॅरेटिव्हली आपल्याला हा प्रॉब्लेम्स या ठिकाणी आपल्याला येत नाही. हा एक पॉईंट आपण या ठिकाणी समजून घेऊया. नंतर माहितीच्या दृष्टीने या वायर ज्या कॉम्प्युटरला किंवा लॅपटॉपला ज्या ठिकाणी जोडल्या जातात त्याला आपण पोर्ट किंवा त्या वायरच्या एंडला असलेल्या भागाला कनेक्टर असं म्हटलं जातं. जस्ट बिलकुल माहिती करून घ्या की या ठिकाणी जी काही आपण ट्विस्टेड पेअर जी काही पाहिलेली आहे वायर जिला आपण इथरनेट आहे असं म्हणतो. म्हणजे जर आपल्याला प्रश्न विचारला ट्विस्टेड पेअर वायर मध्ये कुठलं कनेक्टर वापरलं जातं किंवा इथरनेट मध्ये कुठलं कनेक्टर वापरलं जातं तर आपलं उत्तर डेफिनेटली RJ45 असलं पाहिजे. RJ म्हणजे काय, हा रजिस्टर जॅक आहे. जस्ट आपल्याला मी जे काही तुम्हाला सांगितलं एक प्लेन कलर मध्ये आहे आणि एक आपल्याला दुसरी वायर काय दिसते स्ट्रीप दिसतात. जस्ट आपण माहितीसाठी आपण या 4 पेअरच्या जवळजवळ आपल्याला इंडिव्हिज्युअल 8 वायर आपल्याला दिसून येतात. अजून एक माहितीचा भाग म्हणून जर पाहिला तर साधारणपणे ह्या जो काही आपल्याला दिसतोय की बारकाईने समजून घ्या की हा एक
कम्प्युटर्स आहे आणि या कम्प्युटर आपण या इथरनेटच्या वायरने दुसऱ्या कम्प्युटरला जोडला आणि आपण इथेच पाहिलेलं की इथे हा RJ45 असणार आहे, इथे हा RJ45 असणार आहे. आणि या पद्धतीनं जर आपण हे स्ट्रेट थ्रू असं म्हटलेलं आहे, म्हणजे ज्या पद्धतीने आपल्याला दिसतोय की हा जो काही T560B आहे, T560B जर असेल, आपण जर या पद्धतीने जर जॉईन केला तर आपण त्याला स्ट्रेट थ्रू म्हणतो. आणि जे काही पहिल्या दोन वायर जे काही आहेत, जर आपण त्या क्रॉस लिंक जर केला तर क्रॉस ओव्हर असं म्हटलं जातं. मग आता हे स्ट्रेट थ्रू RJ कनेक्टरचा वापर कुठे केला जातो? साधारणपणे ज्या काही दोन भिन्न डिजिटल ॲपॅरेटस आहे, म्हणजे PC टू स्विच असेल किंवा राउटर टू स्विच असेल, यामध्ये आपण हे स्ट्रेट थ्रूचा वापर करतो. आणि हे जे काही आपल्याला दिसतंय ना क्रॉस ओव्हर, साधारणपणे लाईक म्हणजे PC टू PC असेल, PC टू PC ला आपल्याला जोडायचं असेल, हब टू हब जोडायचं असेल, स्विच टू स्विच जोडायचं असेल ना, राउटर टू PC जोडायचं असेल ना, तर त्या ठिकाणी RJ45 चा वापर केला जातो. विद्यार्थी मित्र, आपल्याला कुणालाही या ठिकाणी इंटरनेटचं नेटवर्किंगचं इंजिनियर बनायचं नाही, परंतु गेल्या काही दिवसापासून आपल्याला पोर्टवर प्रश्न विचारले जातात, म्हणून इथरनेट किंवा डिजिटल पेअर यामध्ये RJ45 वापरला पाहिजे हे देण्यासाठी आपण या ठिकाणी जरूर आपण मेन्शन केलेलं आहे. दुसरी वायर जर आपण पाहिली, तिला आपण कोॲक्सियल केबल असं म्हटलं जातं. बारकाईने जर पाहिली, ही आपल्याला कॉपर वायरची दिसून येते. कॉपर वायर ही इन्सुलेटेड आहे आणि इन्सुलेटेड वायरवर आपल्याला अजून एक कॉपर मेश दिसून येते. म्हणजे कोॲक्सियल केबल्स म्हणजे काय, तर या ठिकाणी आपल्याला ही कॉपर कोटिंग आणि त्याचबरोबर कोर कॉपर वायर हे दोघंही आपल्याला पॅरलल दिसून येतात, म्हणून आपण त्याला कोॲक्सियल केबल असं म्हटलं जातं. आज या वायरचा वापर इंटरनेट प्रदान करण्यासाठी किंवा आपण असं म्हणू की डाटा कम्युनिकेशन मध्ये खूपच कमी करण्यात येतो, म्हणजे खूप कमी प्रमाणात वापरण्यात येतो. म्हणजे ज्यावेळेस साधारणपणे 80 ते 90च्या दशकामध्ये या वायरचा वापर डेटा कम्युनिकेशन करण्यासाठी निश्चित वापर करण्यात येत होता. परंतु आता जर पाहिलं, आपले जे टीव्ही केबल जर घेतले किंवा टीव्हीच्या वायरिंग जर घेतल्या, तर या टीव्ही वायरिंग्स मध्ये किंवा ऑडिओ सिस्टीम्स मध्ये आपल्याला ही कोॲक्सियल केबल ही मोठ्या प्रमाणात वापरताना दिसून येते. जसं मी मेन्शन केलं की या ठिकाणी दोन कंडक्टर्स आहेत, कॉपर वायर आहे, कॉपर मेश एकमेकाला पॅरलल आहे, म्हणून आपण या ठिकाणी त्याला कोॲक्सियल केबल असं म्हटलं जातं. दुसरा पॉइंट जर पाहिला तर डेटा खऱ्या अर्थाने जो काही ट्रान्सफर केला जातो या कॉपर वायर मधून ट्रान्सफर केला जातो. तर या ठिकाणी कॉपर बेसचं मेन फंक्शन जे काही आहे की जो काही इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंटरफरन्स आहे तो या ठिकाणी रोखणं की ह्याचं आपल्याला फंक्शन्स येतं. याही मध्ये जर बेसबँड आणि ब्रॉडबँड जर आपण कोडचा जर विचार जर केला, बेसबँड ट्रान्समिशन म्हणजे काय की या ठिकाणी सिंगल सिग्नल हा जो काही पाठवला जातो ना, हा सिंगल पाठवला जातो आणि या ठिकाणी जे काही सिग्नल्स पाठवले जातात ना, सायमल्टेनियसली मल्टिपल सिग्नल्स पाठवले जातात, म्हणजे यालाच आपण बेसबँड ट्रान्समिशन असं म्हटलं जातं. त्याचबरोबर आपण ब्रॉडबँड ट्रान्समिशन असं म्हटलं जातं. तर सिग्नल जर एक पाठवत जर असेल इलेक्ट्रिकल पल्सेसच्या स्वरूपात, तर आपण त्याला बेसबँड म्हणणार. आणि ब्रॉडबँड ट्रान्समिशन कधी म्हणणार, ज्यावेळेस आपण मल्टिपल सिग्नल्स पाठवले जातात. म्हणजे कम्पॅरेटिव्हली ज्या वेळेस आपण ट्विस्टेड पेअर आणि कोॲक्सियल जी काही केबल आहे यांचं कम्पॅरिझन करतो, तर ही आपल्याला जास्तीत जास्त ब्रॉडबँड असताना दिसून येते. म्हणजे हा डेटा ट्रान्सफर करण्याचा वेग जास्त आहे, परंतु आपण आजही म्हटलं की डेटा ट्रान्सफर करण्यासाठी ट्विस्टेड पेपर किंवा कॅट वायर ही मोर चॉईसेबल आहे, परंतु ही कोॲक्सियल केबल आज आपल्याला टीव्ही असेल, CCTV असेल यांना जॉईन करण्यासाठी चॉईस आपल्याला दिसून येते. मुद्दाम हाही पाठ आपण दिला. जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की रजिस्टर जॅक 45 पाहिला, तसंच जर विचारलं कोॲक्सियल केबल जॉईन करण्यासाठी कुठली जॅक्स वापरले जातात, जस्ट आपण नाव मेन्शन केलेले. याला आपण RJ म्हटलं जातं. यातला RJ हा जो काही स्टँडर्ड रेडिओ गव्हर्नमेंट म्हणण्यापेक्षा या ठिकाणी आपण त्याचा शॉर्ट फॉर्म येतो रेडिओ गाईड येतो. तर आपल्याही घरामध्ये आपण टीव्हीची वायर जर पाहिली असेल, केबलिंगची वायर जर पाहिली असेल, तर आपल्याला या पद्धतीचं कनेक्टर याला दिसून येतं. तर हे कनेक्टर जर म्हटलं तर नाव आहे त्याचा लॉंग फॉर्म लक्षात ठेवा, बाकी या पलीकडे आपल्याला याची गरज नाही. अजूनही कोॲक्सियल केबल्स मध्ये आपल्याला दोन पद्धतीची कनेक्टर दिसून येतात. हे जर पाहिलं ना, याला आपण म्हटलं जातं की स्नॅप आणि ऑडिओ म्हटलं जातं. म्हणजे एकदा वायरला कनेक्ट केल्यानंतर आपण तिचं कनेक्शन देत असताना एकदा ट्विस्ट करणं आणि स्नॅप होणं आपण बहुतेकांनी प्रत्येकाने पाहिलं असेल. किंवा दुसरा जो काही कनेक्टर आहे ना, जो नट आणि स्क्रूच्या साह्यानं आपण त्याला फिट केलं जातं, तर आपण TNC असं म्हटलं जातं. एक्झामच्या दृष्टीने फक्त लॉंग फॉर्म लक्षात ठेवा. BNC याचा अर्थ बेओनिट नील
कोन्सलमॅन असं म्हटलं जातं. साधारणपणे रेडिओ फ्रिक्वेन्सीचं ट्रान्सफर कोएक्सियल केबलच्या थ्रू केलं जातं. आणि दुसरा जो काही आपण वापरतो त्यातल्या त्यात मी तुम्हाला सांगितलं की मोस्टली आपल्या रेडिओ सिस्टीम्समध्ये किंवा व्हिडिओ सिस्टीम्समध्ये, केबल टीव्ही मध्ये याचा वापर जास्त केला जातो. म्हणजे आपल्याला जर सिग्नलचं अटेन्युएशन म्हणजे जो काही लॉस ऑफ सिग्नल जर कमी करायचं जर असेल तर त्या ठिकाणी कनेक्टर अतिशय योग्य पद्धतीने फिटिंग करणे गरजेचं आहे. लॉंग फॉर्म फक्त पाहून घ्या. जर तो आपल्याला आलं बीएनसी काय आहे तर हे डेफिनेटली आपल्याला सांगता आलं पाहिजे की जसं आरजे आपण म्हटलं जातं, आरजे आताच आपण पाहिलं 6 पाहिलं, आरजे आपण 68 पाहिलं, 59 पाहिलं, त्याच पद्धतीनं आरजे जो काही कनेक्टर आहे त्या कनेक्टरचा जो काही टॉप मोस्ट आपल्याला दिसून येतो त्याला बीएनसी असं म्हटलं जातं. या ठिकाणी आपण बीएनसीचा लॉंग फॉर्म आपण पाहिला. बीएनसी ज्याला आपण म्हटलं जातं बियोनिट नील कोनिसमेंट म्हटलं जातं. आणि जो दुसरा आहे त्याला आपण थ्रेडिंग नेट कपलिंग असं म्हटलं जातं. नाव फक्त लक्षात ठेवा, बीएनसी आणि टीएनसी आपण हे बाउंडेड मीडियातील कोएक्सियल केबल्स मध्ये आपण वापरतो. आणि तिसरं जो आज मोर ऍक्सेप्टेबल जो काही आहे, जो आपल्याला वायरलेस सारखं फास्टेस्ट कनेक्शन देऊ शकतो, जीबीपीएस देऊ शकतो, त्याला आपण फायबर ऑप्टिक्स असं म्हटलं जातं. फायबर ऑप्टिक्स मध्ये आपल्याला इलेक्ट्रिकल सिग्नल्स किंवा डेटा ट्रान्सफर करण्यासाठी इतर 2 वायरपेक्षा फास्टेस्ट आपल्याला रेट मिळतो, कारण याची ब्रॉडबँड क्षमता ही आपल्याला अधिक दिसून येते. कम्पॅरेटिव्हली या ठिकाणी आपल्याला याची जर रचना जर पाहिली तर हीट असेल, कोल्ड असेल किंवा इलेक्ट्रिको मॅग्नेटिक इंटरफेरेन्स हा कम्पॅरेटिव्हली आपल्याला या ठिकाणी कमी दिसून येतो. अजून महत्वाची गोष्ट, यातून जो काही डेटा जो काही पाठवला जातो, बाकीच्या दोन्ही वायरमध्ये डेटा पाठवण्यासाठी इलेक्ट्रिकल सिग्नल हे आपण कॉपर वायरच्या थ्रू पाठवत असतो, परंतु या ठिकाणी आपण लाईट पल्सेसच्या थ्रू हा डेटा पाठवत असतो. हा सर्वात महत्वाचा पॉइंट आहे ऑप्टिकल फायबर्स मध्ये. आणि जर आपण लाईटच्या पल्सेसच्या स्वरूपामध्ये डेटा जर पाठवत असेल ना तर सर्वात फास्टेस्ट डेटा आपल्याला या ऑप्टिकल फायबर या माध्यमातून पाठवला जातो. जर आपण याचे बेसिक एलिमेंट जर पाहिले तर आपल्याला मध्यभागी आपल्याला कोर दिसून येते. नंतर त्याला जे काही आपल्याला कोर ज्यानी लाईट बीम्स पाठवल्या जातात ना त्याचं जे काही कव्हरिंग असतं ते मोस्टली प्लास्टिक आणि आपल्याला ग्लासेसचं दिसून येतं. त्यालाच जे काही प्लास्टिक आणि ग्लासेसचं कव्हरिंग आपल्याला दिसून येतं ना त्यालाच आपण क्लॅडिंग असं म्हटलं जातं. म्हणजे या क्लॅडिंगमुळे काय होतं, या ग्लास क्लॅडिंगमुळे काय होतं की याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स हा लो असतो. त्यामुळे आपल्याला मोस्टली कुठल्याही सिग्नलचं लॉस, ज्याला आपण टोटल इंटरनल रिफ्लेक्शन असं म्हटलं जातं, पूर्णपणे आपल्याला या ठिकाणी लाईट आणि लाईटच्या माध्यमातून डेटाचं ट्रान्सफर केलं जातं. आणि अधिक स्टडीनेस बनवण्यासाठी आपण जो काही जॅकेट आपल्याला दिलेला असतो ना तो या फायबरची स्ट्रेंथ प्रोव्हाइड करतो, तिला आपल्याला एक्स्ट्रा शॉक प्रोव्हाइड केला जातो. म्हणून आजही आपल्याला सिटीजमध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये बहुतेक ठिकाणी ऑप्टिकल फायबरचं काम करताना दिसून येतं. त्याचं जे काही कोटिंग असतं ते त्याला स्ट्रेंथ प्रोव्हाइड करण्याचं काम केलं जातं. आणि त्याचबरोबर इंटरनल क्लॅडिंगमुळे जो काही ग्लासचा बनलेला असतो क्लॅडिंग, त्या ठिकाणी आपल्याला लोअर इंटरॅक्टिव्ह इंडेक्स हा या सरफेस बाउंडला दिला जातो. कदाचित म्हणण्यापेक्षा 101% यातून आपल्याला संपूर्ण डेटा हा लाईटच्या माध्यमातून परिपूर्ण आपण ट्रान्सफर केला जातो. अजून या ठिकाणी आपण सांगितलं की ज्याला आपण सिंगल मोड म्हटलं जातं, याला ठिकाणी आपण सिंगल मोड फायबर असं म्हटलं जातं. जर बारकाईने जर पाहिलं तर या ठिकाणी SMF या ठिकाणी जो काही लाईट सोर्स आपण वापरला जातो ना तर हा मोस्टली सिंगल मोड म्हणजे एकच या ठिकाणी बीम वाईड लाईटची जर वापरत असेल तर या ठिकाणी आपण जो काही लेझर हा लाईट सोर्स वापरला जातो. तर या ठिकाणी जो काही लाईट सोर्स वापरला जातो ज्याला आपण मल्टी मोड फायबर असं म्हटलं जातं, या ठिकाणी मल्टी मोड फायबर आपण असं म्हणतो, तर या ठिकाणी आपण त्याला सिंगल मोड फायबर असं म्हटलं जातं. तर या ठिकाणी जो काही लाईट सोर्स वापरला जातो ना त्या ठिकाणी आपण कम्पॅरेटिव्हली याला LED लाईट सोर्स असं म्हटलं जातं. मल्टिपल लाईट आपल्याला यातून कॅरी करताना दिसून येतात, त्यामुळं याची ब्रॉडबँड क्षमता ही आपल्याला अधिक दिसते, अधिक डाटा पाठवता येतो, परंतु हा शॉर्ट डिस्टन्स साठी पाठवता येतो. आणि लॉंग डिस्टन्स साठी जर पाठवायचं असेल तर आपल्याला सिंगल मोड फायबर हे वन ऑफ द बेस्ट चॉईस आहे. ऑलमोस्ट आपल्याला यातून जो काही सपोर्ट जो काही भेटतो बँडविड्थला आपल्याला अधिक हाय दिसून येतो. मग फायदे काय? जर आपण ऑप्टिकल फायबर्स आजही चॉईस म्हटलं जातं, जसं मी सांगितलं की डेटा हा लाईटच्या वेगाने 3 लाख किलोमीटर पर सेकंद या वेगाने जातो. आणि या ठिकाणी आयदर आपल्याकडे मल्टी मोड आहे, त्याचबरोबर सिंगल मोड आहे. मल्टी मोड जर आपण जर यूज केला तर आपल्याला अतिशय सुंदर अशी बँडविड्थ मिळते. त्यामुळे हा
ज्यावेळेस आपण ट्विस्टेड पेअर आणि कॉपर वायरचा जर विचार करू ना, तर बँडविड्थ म्हणजे जास्तीत जास्त डेटा पाठवण्याची कॅपॅसिटी आपल्याला दिसून येते. आणि लाईटचा स्पीड आहे, फास्टर स्पीडने आपल्याला दिसून येतो. आणि या ठिकाणी आपण टोटल इंटरनल रिफ्लेक्शन होत असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला डेटाचं कुठेही अटेन्युएशन होत नाही. त्यामुळे लॉंगर डिस्टन्ससाठी हा पाठवला जातो. कम्पॅरेटिव्हली कॉपर वायर पेक्षा म्हणजे ट्विस्टेड पेअर पेक्षा किंवा कोएक्सियल पेअर पेक्षा ही बाकीची जी काही इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंटरफरन्स असेल किंवा टेम्परेचर चेंजेस जे काही असतील त्याला हा मोर युनिक म्हटलं जातं. आणि आपण जे काही पाहिलंय या ठिकाणी आपण इनरची कोर पाहिली, क्लॅडिंग पाहिलंय, जॅकेट पाहिलं, त्यामुळे हा मोर स्टडी आपल्याला दिसून येतो. त्यामुळं जे काही आपल्याला फिजिकल प्रेशर्स असतात त्या ठिकाणी हा इझिली आपल्याला बाउंड करताना दिसून येतं. हा अजूनही महत्वाचं आहे, जशी आपण कनेक्टरची नावं फक्त पाहतो. RJ म्हटलं की तुम्हाला ही फर्स्ट ट्विस्टेड पेअर आठवली पाहिजे. नंतर RG म्हटलं 6 घ्या, 8 घ्या, 59 घ्या की आपल्याला केबल टीव्हीची वायर आठवली पाहिजे. त्याच पद्धतीनं याची जी काही RG आपल्याला कनेक्टर दिसून येतात त्याला SC, LC, FC, ST असं म्हणतात. फक्त लॉंग फॉर्म लक्षात ठेवा. म्हणजे SC काय, FC काय हे आपल्या ऑप्टिकल फायबरचे कनेक्टर आहेत एवढं जरी लक्षात ठेवलं ना तरी आपलं काम होऊन जाईल. बाकीच्या टेक्निकल गोष्टीकडे बिलकुल पाहू नका. आणि याचा लॉंग फॉर्म लक्षात असेल तर करा, नाही तर करण्याची गरज नाही. थोडक्यात आपण या तिन्ही केबल पाहिल्या. नाव असा पर्पज येतो की जसं मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की कुठली केबल चॉईस करावी हे त्या फॅक्टरवर अवलंबून असतं. आणि ते फॅक्टर पाहत असताना आपल्याला त्याचं कम्पॅरिझन करणं सर्वात महत्वाचं असेल. तर या ठिकाणी जो काही आपण सिग्नल ट्रान्सफर केला जातो ना, तो इलेक्ट्रिकल सिग्नल आपण मेटॅलिक वायर थ्रू पाठवला जातो. तोच आपण इलेक्ट्रिकल सिग्नल हा मेटॅलिक वायर थ्रू पाठवला जातो. परंतु या ठिकाणी आपण जो काही सिग्नल पाठवतो हा आपला ग्लास फायबर थ्रू जो काही पाठवला जातो हा आपला इलेक्ट्रोमॅग्नेटिक सिग्नल ऑप्टिकल फॉर्म्स मध्ये आपण पाठवला जातो. दुसरा प्रॉब्लेम जर पाहिला तर ज्यावेळेस आपण नॉईजचा विचार करतो, नॉईज म्हणजे काय, टेलिकम्युनिकेशन्स मध्ये नॉईज म्हणजे की जो अनवॉन्टेड आपल्याला एक्स्ट्रा सिग्नल ऍड होतो. तर या ठिकाणी तो स्टडीनेस असल्यामुळे त्या वायरिंगची रचना असल्यामुळे ऑप्टिकल फायबर्स मध्ये आपल्याला नॉईज इम्युनिटी ही टोटली आपल्याला अतिशय आपण मॅक्झिमम प्रमाणामध्ये किंवा नॉईज ही खूप आपल्याला कमी मिळतो. परंतु कम्पॅरेटिव्हली ही आपल्याला महाग दिसून येते. येस, बँडविड्थ त्याची चांगली आहे, अटेन्युएशन आपल्याला कमी दिसून येतं आणि या ठिकाणी इन्स्टॉलेशन आणि त्याचा खर्च आपल्याला सर्वात अधिक दिसून येतो. हा फायदा त्याच्या क्लॅडिंगमुळे, त्याच्या जॅकेटमुळे मॅग्नेटिक फील्डमध्ये पूर्णपणे तो त्याला आपण म्हणूया की अनअफेक्टेड होऊन जातो. विद्यार्थी मित्र, आज आपण या व्हिडिओमध्ये वायरलेस कम्युनिकेशन संदर्भात कुठली मीडियम्स वापरली जातात ती मीडियमची माहिती घेतली. तसंच वायरलेस या ठिकाणी आपण हा शब्द या ठिकाणी यूज केला, तो वायर आपण असा यूज करायला पाहिजे होता. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण वायरलेस पाहणार आहोत की ज्या ठिकाणी मायक्रोवेव्ह आहे, त्या ठिकाणी रेडिओ वेव्ह आहे, त्या ठिकाणी आपल्याला इन्फ्रारेड वेव्ह दिसून येतील. परंतु ज्यावेळेस आपण स्पर्धा परीक्षेचा विचार करतो ऍटलिस्ट आपल्याला ट्विस्टेड पेअर, कोएक्सियल पेअर आणि फायबर ऑप्टिक्स मध्ये काय फरक आहे, प्रत्येक वायरची काय कॅरेक्टरिस्टिक आहे आणि कुठली वायर चॉईस करण्यासाठी कुठले फॅक्टर गृहीत धरले जातात हे जर विचार केला ना तर हा व्हिडिओ तुम्हाला निश्चितच मार्गदर्शन ठरेल. Thank you for watching Target with Professor P's Positive Way. We request you to be a voluntary donator to become our Prime and Pride Motivator.